नमस्कार, मी नीलिमा कदम. आर्क ई लर्निंग या व्हिडिओजमध्ये आपले सहर्ष स्वागत. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच इयत्ता 8वी पेपर दुसरा यामध्ये तृतीय भाषा म्हणजेच इंग्रजी हा 50 गुणांसाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी हा पेपर 100 गुणांसाठी असा असतो. एकूण पेपर दुसरा हा 150 गुणांसाठी असतो. थर्ड लँग्वेज अँड इंटेलिजन्स टेस्ट. आपण बुद्धिमत्ता चाचणी हा घटक अभ्यासणार आहोत. परीक्षेसाठी बुद्धिमत्ता या घटकांतर्गत पुढचा महत्त्वाचा घटक आहे तर्क व अनुमान, लॉजिकल रिझनिंग. तर्क व अनुमान हा बुद्धिमत्तेमध्ये असणारा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. कारण बुद्धिमत्ता या विषयामध्ये या नावामध्ये हा घटक अंतर्भूत होतो. तर तर्क आणि अनुमान, तर्क लावायचा आणि त्यावरून आपण अनुमान काढायचं आहे. यासाठी भारांश आहे 12%, म्हणजेच 6 प्रश्न हे 12 गुणांसाठी आपल्याला या घटकासाठी येऊ शकतात. तर तर्क व अनुमान या घटकात येणारे प्रश्न हे आपल्या बुद्धीला चालना देणारे असतात. चित्र, माहिती, वयवारी, वजन, उंची, एखादी घटना किंवा प्रसंग यांचे तुलनात्मक विश्लेषण करणे आणि अचूक अनुमानावर आधारित हे प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. योग्य दिशेने विचार करून अशा प्रकारचे प्रश्न सोडविणे अत्यंत महत्त्वाचे असते. त्यासाठी प्रश्नांचे विश्लेषण करावे लागते, कारणमीमांसा करावी लागते. मिळणाऱ्या अनेक उत्तरातील योग्य उत्तराची निवड आपल्याला करावी लागते. काही वेळेला एकाच प्रश्नाची आपल्याला अनेक उत्तर सुद्धा आढळून येतात. अशा वेळेला योग्य उत्तर कोणतं असू शकेल याची निवड आपल्याला करावी लागते. तर अचूक तर्क व अचूक अनुमान हेच निर्णय घेताना या घटकामध्ये आपल्याला उपयोगी पडत असतात. तर या घटकाचे 3 उपघटक आहेत. पहिला आहे उपघटक भाषिक, दुसरा आहे अभाषिक आणि तिसरा घटक आहे संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखणे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यातील प्रश्नांच्या उत्तरांसाठी दिलेल्या माहितीची मांडणी लक्षात घेऊन तर्कशुद्ध पद्धतीने विचार करून अनुमान काढायचे असते. तर भाषिक घटकामध्ये वय, वेळ, घड्याळ, तर्क, नाते व माहितीवरून अनुमान काढावे लागते. तर या प्रश्न प्रकारात काही द्विमित आकृत्या दिलेल्या असतात. In the types of these questions, 2-dimensional figures are given. See, these are the types of diagrams they have given. These are the 2-dimensional figures, and there are some horizontal, vertical lines are there. And with these lines, some squares, triangles, that is triangular or quadrangular parts inside these figures are formed. So you have to find out or count the number of triangles or quadrilaterals, squares in these figures. तर काही द्विमित आकृत्या दिलेल्या असतात. आकृत्यांमध्ये रेषांनी त्रिकोण, चौकोन असे भाग तयार झालेले आपल्याला दिसतात या आकृतीत. तर या आकृत्यांमध्ये त्रिकोणांची संख्या, चौकोनांची संख्या, चौरसांची संख्या किती आहे हे आपल्याला मोजायचे असते. कमीत कमी वेळात आपल्याला या प्रकारचे प्रश्न जे आहेत हे सोडवायचे असतात. त्यासाठी काही क्लुप्त्या आपण आज बघणार आहोत. तर आहे काउंटिंग द नंबर ऑफ ट्रायंगल्स. टाइप 1 त्रिकोण मोजणे.
आता समजा या ठिकाणी आपल्याला एक त्रिकोण दिलेला आहे आणि त्रिकोणामध्ये त्रिकोण आपल्याला मोजायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला दिसतोय किती त्रिकोण आहे? एक. आता निरीक्षण करा, या त्रिकोणात काय झालेलं आहे बघा, एका व्हर्टिकल लाईन मुळे एका त्रिकोणाचे दोन भाग झालेले आहेत. There is a vertical line and with the help of this vertical line this triangle is divided into two parts, right? Now this triangle is divided into two parts, but how many triangles are there in this figure? This we have to find out. So how many partitions? Vertical partition, this is the partition 1. We write it as 1 and 2. Second partition. So we will give the numbers to the partition, that is number 1 and number 2. So what we have done? Give numbers to the partition. जे भाग झालेले आहेत त्या भागांना नंबरिंग करून घ्या, त्यांना क्रमांक द्या. या आकृतीत दोन भाग झालेले आहेत म्हणून मी दोन क्रमांक दिले, 1 आणि 2. Now next step, what we have to do? Yes, add those numbers 1 plus 2. So whatever numbers you have given to the partition means how many partitions are there in the figures, you have to add those numbers. So what is the total in this figure? Yes, it is 3. So number of triangles in these figures are 3. Okay, now see how these figures are. This is one triangle, this is second triangle, and the whole one is 3. Therefore, the number of triangles in this figure are 3. Okay, तर आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती दिसते आपल्याला? 3. Let's see one more example. See here, now this triangle is divided into how many parts? With these straight lines, it is divided into 3 parts. So number the partition, that is give numbers to the partition. जेवढे भाग झाले आहेत त्यांना क्रमांक द्या. So 1, 2 and 3. So 3 partitions are there. Next step, add those numbers. So let's add this 1 plus 2 plus 3. Therefore number of triangles in these figures are how many? 6. See how single 1, 2, 3. Next, this 4, right? So with the help of this red, see here, this 1 and 2. This becomes 1. Again 2 and 3. See here, the single components 1, 2, 3. Next 1 and 2. This becomes one triangle. Next 2 and 3 becomes one triangle. Okay, so this is 2. So this 3 plus this 2, 5, and the total consists of these 3 parts. So this one is 3, 1, 2, 3. So total there are 6 triangles. Okay, so in this way we have to count the triangles. So what is the trick for this? One more example. Give the numbers to the partition 1, 2, 3, 4 and 5, right? And second step, you have to add them. So total number of triangles we can get, that is 5 plus 4, 9, 9 plus 3, 12, 12 plus 2, 14 plus 1, 15. So number of triangles are 15. Now suppose there are so many partitions are there. So instead of adding all these numbers, the clue. Okay, now this is the sum of consecutive numbers, right? क्रमागत संख्यांची बेरीज आपण करतो आहोत. मग त्यासाठी आपण हे सूत्र वापरू शकतो. यूज फॉर्म्युला फॉर काउंटिंग द नंबर ऑफ ट्रायंगल्स. व्हॉट इज दॅट फॉर्म्युला? क्रमागत संख्यांची बेरीज करण्यासाठी आपण वापरतो n into n plus 1 upon 2.
राईट. n into n plus 1 upon 2. तर खूप मोठ्या संख्या असते, तर समजा 8 असतील तर 8 बेरीज करताना आपली चूक होऊ शकते. त्याऐवजी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो n into n plus 1 upon 2. फॉर एक्झाम्पल, सो बघा, n is number of vertical partitions. For in this case, see here, number of triangles using the formula n, that is number of partitions. How many partitions? 5. So 5 into 5 plus 1, that is 6. So 2 1s are 2, 2 3s are 6. So 5 3s are 15. Answer is 15, right? So easily we can calculate with the help of this formula number of triangles. So n into n plus 1 upon 2. This is first type of trick of counting the number of triangles in the given triangle. Okay. See here. Now 8 triangles are there. So instead of counting all these, by using the formula, we can find out this. So how many partitions are there? 8. So 8 into 9 upon 2. 2 1s are 2. 2 4s are 8. So 9 4s are 36 is the answer, right?